विविध प्राण्यांपेक्षा मानव हा वेगळा असण्याचं कारण म्हणजे त्याच्याकडे विवेक बुद्धी आहे. मानवाला काय योग्य आणि काय अयोग्य हे ठरवण्याची क्षमता त्याच्याकडे आहे, बुद्धीसुद्धा त्याच्याकडे आहे. यालाच आपण विवेक बुद्धी म्हणतो. मग अनेकदा काय होतं की आपण एखादा निर्णय घेत असताना त्याच्यावरती एखाद्या व्यक्तीबद्दलचा आकस, एखाद्या व्यक्तीबद्दलचा हेवा, द्वेष या आधारित आपण निर्णय घेतो किंवा कोणत्याही गोष्टीबद्दलचा आकस किंवा द्वेष या आधारे निर्णय घेतो. किंवा अनेकदा आपल्याला आपल्या पूर्वापार व्यवस्थेने सांगत आलेल्या पद्धतीनुसार आपण निर्णय घेत असतो. म्हणून निर्णय घेत असताना हे आपल्या माझ्या बुद्धीला काय वाटतं त्यानुसार निर्णय घेता यायला पाहिजे. ही खरी आपली विवेकबुद्धी किंवा त्याला आपण बुद्धिप्रामाण्यवाद म्हणता येईल. मग हा बुद्धिप्रामाण्यवाद प्रत्येकाकडे असणं गरजेचं आहे की एखादी गोष्ट काय योग्य आणि काय अयोग्य हे आपल्याला समजता यायला पाहिजे. हा खरा एक निसर्गाचा त्यामध्ये आपल्याला देण आहे. ती देण आपण वापरली पाहिजे.